म्हणजे लोकांनी स्वतंत्र वेगळी राज्य करण्यापेक्षा ज्यांच्याकडे जे आहे ते सगळ्यांनी एकत्र घालून काहीतरी केलं तर जास्ती कुठली गोष्ट समृद्ध होईल असं मला वाटतं. म्हणजे सामूहिक शेती केली तर खरं पीक चांगलं निघेल असं मला वाटतं. पण शेतीचे तुकडे करून विभागण्या केल्या तर शेती करणं अवघड होतं ना. तर माझं एक्झॅक्ट मत या कोलॅबोरेशनबद्दल ते आहे. दुसरं असं आहे की सुदैवाने दुर्दैवाने अनुभव असा आहे की चांगले शिक्षक आणि चांगले विद्यार्थी यांचं पर्सेंटेज कमी असतं कुठल्याही ऑर्गनाइज्ड एज्युकेशनमध्ये. जरा लिमिटेशन्स आहेत ऑर्गनाइज्ड एज्युकेशनचे आणि त्यामुळे अशा तऱ्हेच्या कोलॅबोरेशन ते एकत्र येऊ शकतात आणि एक घेऊ शकतात. काय शिकवता येतं याच्याबद्दल मला नक्की माहिती नाही, पण शिकता सगळं येतं हे मी सांगू शकतो. त्यामुळे शिक्षक एक चांगलं म्हणजे कोणी कोणाच्या आवडं सांगितलं तर त्यातनं कोण काय घेईल. नाही तर शिकून सुद्धा लोक नाही तर हे बघ शिक्षक एकाच वर्गाला एकाच वेळेला 50 विद्यार्थ्यांना शिकवतात. सगळ्यांना ते घेता आलं असतं तर नंबर लावावे लागले नसते. त्यामुळे हे एक मूळचं नैसर्गिक सूत्र जर लक्षात ठेवलं तर अशा तऱ्हेचे उपक्रम हे होणं हे नक्कीच चांगलं असतं. प्रत्येकाला त्याचा होणारा फायदा हा वेगवेगळ्या पर्सेंटेजचा असतो.